फ्रेंड्स, घेऊन आलेले आहेत तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आणि प्रोफेशनल पद्धतीचं मार्केटमध्ये विक्री होणारं बटरस्कॉच आईस्क्रीम घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये। तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे 1 कप आपण म्हशीचं दूध घेतलेलं आहे, रूम टेम्परेचर वरतीचं बघू शकता। तर हे 1 कप आपल्याला घ्यायचं आहे, आपण एका बाउलमध्ये टाकून घेत आहोत। तर 240 मिली हा कप आहे। त्यानंतर एव्हरीडेचा आपण मिल्क पावडर घेतलेला आहे, तुम्ही कुठलंही मिल्क पावडर वापरू शकता। इथं आपण 1/4 कपने आपण हे मापून घेत आहोत, बरोबर बघू शकता। तर आपल्याला हे झाल्याच्या नंतर आपण घेत आहोत मिल्क मेड, बघू शकता। हे मी नेस्लेचं मिल्क मेड घेतलेला आहे। तर आपल्याला हे 1/4 कपने मापून घ्यायचं आहे, बघू शकता। तर हे जर तुम्ही पहिल्यांदा वापरत असाल तर हे ज्यांच्यासाठी आहे। तर हे आपल्याला फूड रॅपर पेपरने पॅक करावं लागतं, नाहीतर ते वाळलं जातं। तर हे आपण फूड रॅप पेपरने रॅप करून ठेवावं। त्यानंतर आपण साखर घेतलेली आहे 1/4 कप। त्यानंतर मी घेतलेला आहे कॉर्नफ्लॉर आपल्याला 1/2 या चमच्याने घ्यायचं आहे। तर आपण बघू शकता छोटा चमचा आहे, तर आपण 2 चमचे हे घेत आहोत। तर हे दुसरा चमचा आहे, बरोबर आपण फक्त 2 चमचे कॉर्नफ्लॉर टाकलेला आहे। त्यानंतर घेतलेला आहे लिक्विड ग्लुकोज। तर लिक्विड ग्लुकोज घेते वेळेस आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की ते खूप असं चिकट असं, त्यामुळे आपण 1 चमचा बरोबर घ्यायचा आहे आणि त्याला आपण पाण्याचा हात लावून हे काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे। तर हे असं निघणं शक्य नाही, त्यामुळे हे एकदम पाण्याचा हात लावायचा आणि अलगदरित्या बाहेर काढायचं अशा प्रकारे, बघू शकता एकदम बरोबर निघतं। तर इथे मी ही प्रोसेस झाल्याच्या नंतर आपण पॅन ठेवलेला आहे व ते पॅन आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचा आहे। तर गॅस आपण ऑन करून याला 1 बॉईल देणार आहोत। तर म्हणजेच आपल्याला 1 उकळी याला मारून घ्यायची आहे, फक्त 1 उकळी घ्यायची आहे। तर आपण याला 1 उकळी मारून घेऊया हाय स्पीडवरती। त्यानंतर आपल्याला हे रूम टेम्परेचरवरती थंड करण्यास ठेवायचे आहे अशा प्रकारे। तर हे मी काढून घेतलेले आहे, थंड करण्यास ठेवलेले आहे। त्यानंतर आपण ज्या कपाने मिल्क घेतलं होतं तेच कप आपण इथे वापरलेला आहे। व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, बघू शकता आपण कुठलीही घेऊ शकता। तर व्हिपिंग क्रीम आपण याने मापून घेऊया, 240 मिली आपण व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे। तर व्हिपिंग क्रीम आपण घेते वेळेस फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची आहे थोड्या वेळासाठी, करायच्या अगोदर, कारण त्यामध्ये कुठलेही आईस क्रिस्टल नसावेत। तर आपण आता फेटून घेऊया। तर बीट करते वेळेस एक लक्षात ठेवायचे आहे, तर आपण बीटरने बीट करून घेऊया। तर आपण अगोदर लो स्पीड घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण टर्बो स्पीडवरती याला फिरवून घेत आहोत। तर आपल्याला ही प्रोसेस 3 ते 4 मिनिट करायची आहे। तर बघू शकता एकदम छान अशी एअर फॉर्म झालेली आहे, यामध्ये खूप छान फेटली गेलेली आहे, तुमच्या लक्षात बघून येईलच। तर इथे बघू शकता हा बेस एकदम पूर्णपणे हा थंड झालेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे। तर आपण याला मिक्स करून घेऊयात। तर हे चमच्याच्या साहाय्याने एकदम छान असं मिक्स काही होणार नाही, त्यामुळे बरोबर आपल्याला याला टर्बो स्पीडवरती फेटून घ्यायचं आहे एकदा फक्त। तर 2 मिनिटासाठी आपण याला छान फेटून घेऊया, ते छान असं हे मिक्स होईल। तर बघू शकता एकदा फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। त्यानंतर घेतलेला आहे बटरस्कॉच इसेन्स। तर हे मी एका छोट्या चमच्याने मापून घेत आहे, बघू शकता। तर आपण 4 ते 3 थेंब टाकले तरी चालतं, बघू शकता मी मापून घेतलेलं आहे बरोबर। तर यामध्ये मी कुठलाही कलर ॲड करत नाही आहे, तुम्हाला जर यामध्ये कलर टाकायचा असेल तर तुम्ही येलो किंवा लिंबू कलर यामध्ये टाकू शकता, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे। त्यानंतर एक कंटेनर घेऊन इथे मी बटर नट्स घेतलेले आहेत, याला कॅरेमल क्रंच पण म्हणतात। तर बघू शकता आणि हे पूर्णपणे आपण घरी केलेलं आहे कॅरेमल क्रंच। तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी नक्की करेल। तर इथे आपण हे टाकून घेतलेलं आहे। त्यानंतर आपण यामध्ये क्रीम टाकून घेत आहोत, या आपण जे बटरस्कॉचचा बेस तयार केलेला आहे तो। तर आपल्याला एक याची लेअर टाकून घ्यायची आहे, 1 लेअर कॅरेमल क्रंचची टाकायची आहे व 1 लेअर याची टाकायची आहे अशा प्रकारे। तर आपण याला पूर्णपणे टॅप करत राहायचं आहे प्रत्येक वेळेस अशा प्रकारे। तर हे घरी केल्यामुळे खूप मस्त लागतं, हे बाहेरही मिळतं पण अशा प्रकारे मिळत नाही, कारण घरी खूप छान होतं। तुम्ही घरी नक्की करून पहा आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला पण एकदा लाईक करा।
तर इथे मी हा थर टाकून घेत आहे याचा पण। तर आपल्याला पूर्णपणे असं टॅप करत राहायचं आहे याला। तर हे मी शेवटचा थर टाकून झालेला आहे। त्यानंतर मी कॅरेमल क्रंच टाकत आहे। तर मला नक्की सांगा जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये। तर हा आपला बेस तयार झालेला आहे पूर्णपणे। तर आता आपल्याला फुल रॅप पेपरने किंवा फॉईल पेपरने याला रॅप करून घ्यायचे आहे एअरटाईट। तर अशा प्रकारे मी याला एअरटाईट करून घेत आहे। जर तुमच्याकडे हे दोन्ही पेपर नसतील तर तुम्ही झाकण किंवा प्लेटमध्येही प्लेट लावूनही याला ठेवू शकता एकदम गच्च। तर बघू शकता हे आपल्याला ओव्हरनाईटसाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे एक रात्र। तर त्यानंतर आपण पाहून घेऊया। तर मी इथे काढलेलं आहे दुसऱ्या दिवशी एक रात्र ठेवलेलं होतं। तर बघूया आपण झाले का नाही आईस्क्रीम। तर बघू शकता एकदम छान असं दिसत आहे, घट्टसर जमलेलं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे आणि हे आपण आईस्क्रीम स्कूबने काढून घेत आहोत। बघू शकता खूप मस्त दिसत आहे आणि एकदम स्मूदी आणि एकदम तोंडात टाकताच असं विरघळणारं झालेलं आहे। तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपीचा फीडबॅक मला नक्की कळवा। आणि रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्येही सांगायला विसरू नका। रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा। अशीच रेसिपी नवीन घेऊन भेटूया, तोपर्यंत